हॅलो, मी सोनाली. माझ्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज किचन मध्ये आहे म्हणल्यावर रेसिपी तर नाही, रेसिपी आज नाही, किचन मध्ये असल्यावर रेसिपी असते. पण आज वेगळं काय आहे म्हणजे हे विषय आहे की मी एक केसांबद्दलचा व्हिडिओ टाकलेला आहे की कडीपत्ता आणि माझे केस गळायचे थांबलेत. तर त्याला खूप साऱ्या कमेंट अशा आल्या की केस कशाने वाढतील, आमचे केस खूप गळतायत, तुझे केस कशाने वाढलेत ते थोडं सांगशील का, किंवा काय तू युज करते ते सांग. मग म्हणलं चला तर मी अधून मधून एक रेमेडी लावत असते केसांना, तीच तुमच्या बरोबर शेअर करत आहे. कारण माझेही केस तुम्हाला मी एक फोटो तुमच्या बरोबर शेअर करते आणि तोही मी फोटो फिटनेसच्या थंबनेलला ठेवलेला आहे. तो या फोटोत माझे केस तुम्ही बघू शकता. मग 5 महिन्यात असताना ते माझे केस केवढे होते आणि आता केवढे आहेत ते, आताचे केस तर सगळ्यांना माहितच आहेत किती आहेत. आणि तेव्हाचे केस थोडं व्यवस्थित बघा, कारण विणी थोडी दिसते आहे. तर तुम्हाला समजेल त्या फोटोतनं माझे केवढे केस होते आणि आता कसे आहेत. तर मी एक रेमेडी आहे ती तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. चला, मी सगळी तयारी तर करून ठेवलेली आहे आणि ती किचन मध्येच करायची आहे. तर चला मग. तर बघू शकता मी इकडं अगोदरच तयारी करून ठेवलेली होती की आता जास्त वेळ नको घ्यायला. तर इकडं वाळलेला कडीपत्ता एक वाटी भरून घेतलेला आहे. तुमच्याकडं अजून जास्त असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि इकडं एक कांदा मी कट करून ठेवलेला आहे. आणि ही तर ऑइल तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि दुसरं म्हणजे बघू शकता तुम्ही, मी मेथीचे बी घेतलेले आहेत आणि ती केसांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि आपले केस त्याने खूप छान होतात हा का त्यासाठी आणि केस मजबूत होतात. तर मी मेथीचे बी घेतलेले आहेत आणि मी इकडं कडीपत्ता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. तर आता मी कांदा बी बारीक करून घेते त्याच भांड्यात. कांदा मी एकच घेतला आहे, तुम्ही दोन बी घेऊ शकता केस अजून लॉंग असतील तर. तर मी एकच घेतलेला आहे, ती बारीक करून झालेला आहे. आणि मेथीचे बी ऑइल एवढंच आपल्याला 4 गोष्टी लागणार आहेत, पण खूप फायदा आहे. तुम्हाला केस वाढवायचे असतील तर नक्कीच करून बघा. इकडं मी लोखंडी छोटीसा पॅन आहे तो मी गरम करायला ठेवला आहे. तुमच्याकडं असेल लोखंडी तर तुम्ही घेऊ शकता, नाही तर आपली रेग्युलर असते ती कढई घेऊ शकता. आणि हा स्पॅन माझ्याकडून जास्तच गरम झाला होता म्हणून मग मी गॅस बंद केला आणि मग तेल टाकलं. तर तेल लगेच गरम झालंय कारण तो आधी अगोदरच गरम होता. तर मग मी मेथीचे बी टाकून घेतलेले आहेत. गॅस आता मी चालू करून घेते. तर बघू शकता ते मेथीचे बी पूर्णपणे आणि कमी गॅसवर, पूर्ण कमी गॅसवर ते चांगले परतून घ्यायचे, म्हणजे त्यात त्याचं पूर्ण अंश त्या तेलात उतरला पाहिजे. तर बघा मी खूप कमी गॅसवर खूप छान परतून घेतलेले आहेत आणि त्याचा त्या बियांचा कलर बी तुम्ही बघू शकता किती डार्क झालेला आहे. तर असाच कलर होऊन द्यायचा, मग छान ते परतून निघलेले आहेत, त्याचा पूर्ण अंश त्या तेलात उतरलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कांदा टाकून. तर कांदा ही पूर्ण चांगला लाल भाजून पूर्ण सगळं कमी गॅसवरच भाजायचं, त्यामुळं त्यात सगळं अंश उतरतो. तर तुम्हाला मी आवाजही ऐकवला किती छान परतते. आणि तुमच्याकडे खरंच केस खूपच गळत आहेत किंवा वाढ खूप कमी आहे केसांची, तर तुम्ही नक्कीच हा उपाय ट्राय करू शकता. तुम्ही बघू शकता, तुम्हाला तर मी दाखवलंच आहे की माझ्या पोटात कसे केस होते आणि आता माझे केस कसे आहेत. आणि हा जो आहे तेल ते तुम्ही म्हणचाल एकदा ट्राय केलं की लगेच माझे केस गळायचे थांबतील, तर तसं काही नसतं. घरगुती उपाय ह्यांचं रिझल्ट लगेच दिसत नाहीत, ते कंटिन्यू करावं लागतं. आणि तुम्ही एकदा दोनदा करून लगेच केस हे होत नाहीत, तर तुम्ही रेग्युलर करा. आठवड्यातनं 2 वेळा नक्कीच हे तेल लावा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल ह्याचा. तर मी आता राहिलेलं फक्त आपला तो कडीपत्ता बारीक करून घेतलेला, ते टाकून घेतला आहे आणि पूर्ण छान मिक्स करून घेतला आहे. आणि खरंच खूप माझ्या केसांना तर खूप ह्याचा रिझल्ट आलेला आहे आणि खूप छान माझ्या केस याने होतात. डॅमेज अजिबात होत नाही, तुटत नाहीत, जास्त गळत पण नाही. तर बघू शकता हे तिन्ही गोष्टी खूप छान कमी गॅसवर परतून घेतलेल्या आहेत आणि मी ते ठेवलेले आहेत थंड व्हायला. आणि थंड होऊन द्यायचं कारण ते गरम असतं, गाळताना ही पोळू शकतं. ते थंड व्हायला ठेवायचं आणि थंड झालं का ते गाळून घ्यायचं व्यवस्थित. तर फायनली हे तेल आपलं थंड झालेलं आहे आणि मी इथं गाळणीनं गाळून घेत आहे. तुम्ही कपड्यानंही घेऊ शकता, पण मी हे गाळून तेल किंवा मी काय असे बनवते कडीपत्ता ह्या गोष्टी काही पण हे गाळण्यासाठीच केलेले आहे, त्यामुळे मी हेनच गाळते. तर तुम्ही बघू शकता किती कलर आलेला आहे त्या तेलाला आणि खरंच खूप अंश त्यात उतरलेला आहे. तर त्याच्या कलरवरूनच तेलाच्या तुम्हाला समजत असेल की तेल केवढं छान बनलेलं आहे आणि खूप छान झालेलं आहे तेल. आता मस्तपैकी मी केसांना लावून घेणार आहे.
तर एक नंबर तेल झालेलं आहे। तर मी इकडे आता तेल लावायला तयार झालेली आहे। मी केसचा गुंता भी चांगला काढून घेतलेला आहे आणि दोन पार्टमध्ये केस करून घेतलेले आहेत। छान तेल लावायचं, एक क्लचर लावून घ्यायचा मागं, कारण ते केसांनी नाही मध्ये मध्ये केलं पाहिजे, ह्यांनी मी केसांना तेल लावताना, म्हणून मी असंच बांधून ठेवत असते प्रत्येक वेळेस। तर मी आता छान तेल लावून घेते, कारण तेल व्यवस्थित लावायचं, कारण आपण एवढं मेहनतीनं तेल बनवत असतो आणि मसाज करण्यावाचून आपण मसाज करायला गडबड करायची नाही। हलक्या हलक्या हातांनी छान मसाज करून घ्यायचे, कारण आपल्या स्कॅल्पला तेल लागणं खूप गरजेचं असतं, कारण तरच तिथूनच केस आपले वाढत असतात। आणि हे तेल तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खरंच खूप केस मजबूत पण होतात, कारण मी अनुभव घेतले त्यातूनच सांगते, कारण माझे केस छोटे पण होते, त्याचबरोबर गळत पण होते, त्या सगळ्या गोष्टींवर मी मात केलेली आहे। तर तुम्ही का नाही करू शकणार, तुम्ही पण नक्कीच करू शकणार, फक्त आपल्याला थोडा वेळ काढायचा आहे। आठवड्यातनं आपल्याला दोनदाच हे तेल लावा, तुम्ही जास्त वेळा नका लावू, दोनदाच लावा। आणि एक तास म्हणेन मी केसांना द्या, तुम्ही एक तास दिला ना केसांना, तुमचे खूप छान केस होऊन जातील। तर तुम्ही बघू शकता, एक पार्ट माझं पूर्ण केसांना लावून झालेला आहे आणि आता मी दुसऱ्या पार्टला लावत आहे, आणि किती छान तेल लावून झाले, आणि खरंच खूप थंड वाटतं आहे मला, आणि तेल लावल्यावर खरंच मला आत्ताच नाही तर प्रत्येक टाईमला थंड वाटतं। आणि असं मसाज करून तेल लावू येईल त्या दिवशी खरंच मला खूप सुकून भेटतं हका, कारण खूप छान वाटतं, आनंदी असते मी, असं ताणही कमी झालेला असतो, खूप छान म्हणजे असा फील वेगळीच येते तेल लावल्यावर। पण हे तेल माझी मलाच लावू लागतं, आपल्याला तर दुसऱ्याला कोण तेल लावायचं असेल ना, तर अजून भारी वाटतं, पण इथं कोण अवेलेबलच नाही तर मी माझी मीच लावत असते। पण आपण टाइम द्यायचं आपल्या केसांसाठी, कारण आपल्याला आपले केस छान ठेवायचे आहेत ना, तर वेळ तर द्यावाच लागतो। आणि एक गरजेचं म्हणजे तुम्हाला सांगेन की तुम्ही कंटिन्यू करा, तुम्ही एकदा दोनदा करून नाही आम्हाला फरक पडला असं अजिबात करू नका, तुम्ही कंटिन्यू करा। तर आता माझं पूर्ण तेल लावून झालेलं आहे आणि पाठीवर केस पडत होते, त्यामुळे मी टॉवेल घेतला आणि तेलांचे केस पाठीवर चिपचिप होतील, आणि जरा मसाज करून घेतली, छान मसाज करून घेतली, आणि आता मी ठेवणार आहे बांधून केस, विणी घालणार नाही, आज बांधणार आहे केस। तर खरंच खूप छान वाटतंय। हा उपाय तुम्ही महिनाभर करा आणि महिन्यानंतर मला कमेंट करा, आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रिझल्ट भेटला का, तुमचे केस गळायचे राहिले का, आणि नक्कीच केस तुमचे दाट मजबूत आणि छान होतील। तर माझं पूर्ण तेल लावून झालेलं आहे। तर व्हिडिओचा एंड आज दुसऱ्या दिवशी करत आहे, दुसरा दिवस झालेला आहे, माझे हेअर वॉश पण करून झालेलं आहे, मी रात्री तेल लावलं होतं आणि सकाळी हेअर वॉश केलंय, आणि खूप छान रिझल्ट आहे ह्या तेलाचा, तुम्ही भी नक्की ट्राय करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या। बाय बाय, श्री स्वामी समर्थ।